नमस्कार मित्रांनो, चला तर मग आज आपण बनवूया हक्का नूडल्स। हे बघा, हे नूडल्स मी उकडून ठेवलेले आहे। हे गरम पाण्यात उकडून घेतलेले आहे मीठ टाकून। हे बघा किती सुटसुटीत आहे। चला तर मग सुरुवात करूया। थोडं जिरं घालूया, कांदा टाकून घ्यायचा। कांदा बारीक चॉप करून घ्यायचा आहे मित्रांनो। कांदा टाकलेला आहे, छान होऊ द्यायचा त्याला। छान होऊ द्यायचा। जास्त नाही शिजवायचा कांदा। वरतून शिमला मिरची टाकलेली आहे मी। तुम्ही टोमॅटो पण घालू शकता, पण मी टोमॅटो घालणार नाही आज। बघा, छान मिक्स करून घेतलेला आहे। आता थोडं क्रश केलेला लसूण घालू। क्रश केलेला लसूण घातलाय मित्रांनो। याच्यात लसणाचं फ्लेवर खूप एवढं छान लागतं ना, तुम्हाला मी सांगू नाही शकत। याच्यात लसूण म्हणजे मेन असतो, तर तुम्ही लसूण जास्त घातलं तरी चालेल। तुमच्या आवडीच्या भाज्या तुम्ही प्रत्येक भाज्या घालू शकता। आता माझ्याकडे नाही आहे म्हणून मी घालत नाही। मी सहज बनवून दाखवते तुम्हाला, आणि खास तुमच्यासाठी ही रेसिपी बनवते मी। हे बघा, मीठ टाकते। मीठ आपल्या आवडीनुसार टाकायचे। थोडं रेड चिली सॉस घालायचं। मीठ कमी टाकायचं मित्रांनो, नाहीतर मग खारं होईल, कारण या सॉसमध्ये पण मीठ असतो। मिक्स करून घ्यायचं। सॉस टाकून घेतली आहे। थोडं सोया सॉस टाकायचं। हे बघा, सोया सॉस टाकते, अगदी थोडं घालायचं ते। नूडल्स जर तुमचे जास्त असले तर तुम्ही हे नूडल्स अगर जास्त असले तुमच्याकडे तर तुम्ही जास्त पण घालू शकता। थोडं विनेगर टाकायचं। विनेगर जरुरी थोडं टाकलं, याचा फ्लेवर खूप छान लागतो। आणि एकदम सोपी आहे, सोप्या पद्धतीने तुम्हाला मी दाखवते। एकदम सोप्या पद्धतीने कसं बनवायचं ते दाखवते मी तुम्हाला। थोडं लाल तिखट टाकलेलं आहे। तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता। हळद टाकायची थोडी, ही हळद घातली। थोडं धना पावडर टाकायचं। धना पावडर टाकायचं तर टाकायचं, ऑप्शनल आहे। थोडा मसाला टाकूया, मॅगी मसाला टाकला। हा मी, हे बघा, नूडल्स मसाला मिळतो असा चाऊमिनचा, तो घालते। मला कट करू द्या मला थोडं। मित्रांनो, अजून तुम्हाला माझी व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कारण चॅनल सबस्क्राईब करायला पैसे नाही लागत। हे बघा, टाकलं मी चाऊमिन मसाला। वाव, अशी सुंदर असं हे नूडल्स बनतं ना। हे बघा, नूडल्स टाकून एकदम सोप्या पद्धतीने। जे मुलं असे वेगळे राहतात ना, स्टुडंट वगैरे असतात, बाहेर राहतात, त्यांना काही नाही, ते इंडक्शनवर पण बनवू शकतात। एकदम सोप्या पद्धतीने बनतात।
आणि काहीच करावं नाही लागत. कांदा टोमॅटो जो भाज्या असतील तर घाला, नाही घातलं नुसता कांदा जरी टाकला तरी छान बनतो. आणि याला ना हे असं, हे बघा, वाव, छान टॉस करून घ्यायचं मित्रांनो, मिक्स करायचं छान. हे बघा मस्त, अप्रतिम, किती सुंदर बनलेलं आहे बघा, खूप छान बनते. सोपी रेसिपी आहे. तुम्ही कधीही मुलांना टिफिनमध्ये पण बनवून देऊ शकता, कधीही बनवून देऊ शकता. हे बघा किती छान बनलेलं आहे. झालं. चला तर मग गुड नाईट. थँक्यू व्हेरी